हॅलो फ्रेंड्स, वेलकम बॅक टू भक्तीज किचन। आज आपण मसाला फ्रेंच फ्राईज कसे करायचे ते बघणार आहोत। त्यासाठी आपण साल काढून घेतलेले बटाटे, आलं आणि मिरचीची पेस्ट, धना पावडर, चवीनुसार लाल तिखट, चवीनुसार मीठ, कॉर्नफ्लॉवर आणि ओवा घेतलेला आहे। आता आपण फ्रेंच फ्राईज बनवायच्या यंत्रामध्ये फ्रेंच फ्राईज तयार करून घेऊया। आता आपण फ्रेंच फ्राईज एका डिश मध्ये काढून घेऊया। त्यानंतर आपण एका मिक्सिंग बाउल मध्ये फ्रेंच फ्राईज घेऊया आणि त्यात कॉर्नफ्लॉवर, आलं आणि मिरचीची पेस्ट, लाल तिखट, चवीनुसार मीठ, धना पावडर आणि ओवा टाकून आपण हे सर्व मिक्स करून घेऊया। आता आपले फ्रेंच फ्राईज तळण्यासाठी तयार झालेले आहे। तळण्यासाठी प्रथम आपण तेल गरम करून घेऊया। तेल गरम झाल्यावर आपण आपले फ्रेंच फ्राईज तळून घेऊया। आता आपण फ्रेंच फ्राईज सर्विंग डिश मध्ये सर्व करून घेऊया।
इथे आपले फ्रेंच फ्राईज तयार झालेले आहे. अशा प्रकारे आपले मसाला फ्रेंच फ्राईज तयार झालेले आहे. तुम्ही करून बघा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि माझ्या नवनवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला क्लिक करा.